हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू द चॅनल. आज मी तुम्हाला सिग्नेचर लोगो कसा बनवायचा ते तर सांगणारच आहे, पण मेन व्हिडिओ हा 1 मिनिट 21-20 सेकंदाच्या नंतर चालू होणार आहे. पण हे महत्त्वाचं आहे. हे येथे मी आता सांगतोय की मी जे ID दाखवत आहे ही माझी इंस्टाग्रामवरची ID आहे. IDची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. 2 ID आहेत. एक पेज आहे जिंतूर शूटआउट नावाचं. तेथे रोज नवीन कन्सेप्ट फोटो एडिटिंग वगैरे अपलोड केले जाते. तर या व्हिडिओ किंवा येणाऱ्या कोणत्याही व्हिडिओबद्दल तुम्हाला माहिती द्यायची असेल मला, किंवा काही विचारायचं असेल किंवा काही सांगायचं असेल तर तुम्ही इंस्टाग्रामवर डायरेक्ट मेसेज करू शकता. माझं जे मेन अकाउंट आहे सचिन गजबारे, ते दाखवत आहे व्हिडिओत. तिथे फॉलो करा. मी येणाऱ्या व्हिडिओंचं पासवर्ड वगैरे तिथे देत असतो, तर मला मेसेजसुद्धा करू शकता तुम्ही. तर चला आता बघूत की सिग्नेचर लोगो कसा बनवायचा. लेट्स स्टार्ट.